ह्या असा क्रीमी मलाईदार शहाळा त्याचा झाला असा आमका काहीतरी झॅकपॅक खाऊचो हट इलो. मग काय बाबल्याकडसून 4-5 सनसने शाळे उचलून घरात घेऊन आणि गंजलेल्या कोयत्यान कपचा उचलून 2-3 नारळाचा पाणी आधी मी गटकावून टाकलंय. माझा हे रोंबाट चालू असताना बायल थंय सेलिब्रिटीच्या लग्नाक जाऊसाठी रंगकाम करी होती. मस्त अगदी टिको भांगो करून केस नुसती उडवी होती. ह्या केस आता उडवता अगोदर केस गळतात म्हणून रडा होता. तेव्हा बायलेक दिले अल्प्स गुडनेसचो रोजमेरी वॉटर स्प्रे. ह्यो पाण्यासारखो फॉर्म्युलो असा आणि रोजमेरी ब्लड सर्क्युलेशन बूस्ट करून केसांची वाढ होऊक मदत करते. ह्यो नॉन ग्रेसिव्ह फॉर्म्युला असल्यामुळे ह्या यूज केल्यावर केस धुवची अजिबात गरज नाही. फक्त 10 ते 12 आठवड्यातच केस गळती पूर्णपणे थांबून नवीन केसांची वाढ होऊक मदत करते. ह्यो भारतातलो एकमेव वैद्यकीय दृष्ट्या सिद्ध झालेलो अल्प्स गुडनेसचो रोजमेरी वॉटर स्प्रे आहे, ज्याच्या नेहमीच वापरामुळे बायलेचे केस पुन्हा पहिल्यासारखे दाट झालेले असतात. आणि हो, सेलिब्रिटीचा लग्न म्हणजे ह्याच्या मामाच्या चेडवाचा पिंक्याचा लगीन. गावात डान्स एक नंबर करता म्हणून ते का सेलिब्रिटी. आता तुमका सुद्धा केसांसाठी रोजमेरी वॉटर मागवचा असतात तर प्रोडक्ट टॅग केलेला असतो. तसाच purple.com वर सुद्धा अवेलेबल असतो. ह्या आता नटापटा करून चालला पिंक्याच्या लग्न. मी अडेसर मलाई मिक्सरात बारीक करून त्याच्यावर ड्रायफ्रूट टाकून मस्त सजावट करून मलाई शाळा तयार केली. मग थोरल्याने मी मस्त खाऊचो कार्यक्रम केलं.